त्यामुळे शिक्षण हे थांबू शकना आणि ऑनलायनान कंटिन्युअस चलूय शकना. त्यामुळे म्हाका तरी एज अ प्रुडंट टीचर म्हाका दिसता की ओके ऑनलायन 1 म्हयनो 1.5 म्हयनो फुडें पूण तें प्रत्यक्ष क्लास टिचींग हेका सबस्टिट्यूटूच ना. त्यामुळे प्रत्यक्ष क्लास टिचिंगानूच ते सुरू जावंक जाय. ही मेजर पॉलिसी डिसिजन आसा की 10वी आणि 12वीच्या एग्जामी न्यू एज्युकेशन पॉलिसीन मेन हे आसा. सो त्या टायमार ही इम्प्लिमेंट जावपा जाय अशें तुमकां दिसता काय एक्झॅक्टली वॉट डू यू हे पळय तशें न्यू एज्युकेशन पॉलिसीन 10वीची परीक्षा ही एलिमिनेट केल्ली आसा. पूण आज पर्यंत आमी 10वीचे परीक्षे कडेन पळयत आयल्यान एज अ स्टेपिंग स्टोन म्हणजे पालकाक स्वता भुरग्याकूय वेर आय स्टँड बाकीच्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत हांव खंय आसा हे सादारण कळपाची एक ऑपॉर्च्युनिटी आसली. पूण ती ऑपॉर्च्युनिटी वता. तुम्ही त्याच्याबद्दल आश्चर्य व्यक्त केलं होतं की अचानक परीक्षा रद्द केल्या ज्यांनी अभ्यास केलाय त्यांना सगळं हे झालंय. आश्चर्य हे त्यावेळी करायचं असतं तेवढ्या पुरतं. आज जेन्ना 12वीचे कॅन्सल करचे पडटा एग्जामी तेन्ना तुमी कशें पळयता? ना पण कॅन्सल पूण हरशीं फुडले प्रोफेशनल कॉलेजीच्या एडमिशना खातीर महत्वाचे विशय जे आसात फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स हाच्यो शॉर्ट परीक्षा ह्यो जातल्योच न्ही. म्हणजे ते आश्चर्य आता तुम्ही मान्य केलंय म्हणजे आता ती परिस्थिती तुम्ही मान्य केली असं म्हणायला पाहिजे. कसली म्हणजे परीक्षा रद्द केल्यात ते आश्चर्य म्हणजे एक्झाम ही जावंकूच जाय म्हणजे समजा जाय पूण जावंक शकली ना न्ही ह्या प्रिवेलिंग कंडिशनान. सरकारचेर सगळे सरकार पक्षाचो न्ही विरोधी पक्षाचोय दबाव आसलो की परीक्षा नाका. एज प्रुडंट टीचर म्हाका परीक्षा जाय आसली अशें म्हणायचें समजा जाय. आणि म्हजी हे पळय हांव म्हजे स्कूल म्हणून जर विचार करत न्ही जाल्यार हांव पूर्ण भुरग्याची जबाबदारी घेवन म्हणजे करू शकता. म्हणजे तुम्ही जर म्हटलं असतं सरकारला जर सल्ला दिला असता की तुम्ही ज्या पद्धतीने घेऊ शकता त्या पद्धतीने बाकीच्यांनी घेतल्या असत्या. मी सल्ला देणारा मी माझ्याकडे न्यू एज्युकेशन पॉलिसी दिली तेवढं मी त्या टीमला घेऊन तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात कोर कमिटीचे सदस्य आहात. अखेर मुख्यमंत्र्यांनी तो निर्णय घ्यायचा आणि तो घेतला हे सगळ्यांक मान्यही झालो. त्यामुळे त्यातून आणि वाद कित्याक आम्ही निर्माण करतले.